नमस्कार, मी प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची माझी रेसिपी आहे मालवणी चिकन थाली। आता या थालीमध्ये काय काय येणार आहे? राईस, चपाती, कोंबडी वडे, बिर्याणी, चिकन रस्सा, फ्राईड चिकन, लेग पीस फ्राय, कलेजी फ्राय आणि सोलकढी। आता आपण सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे, ती ऑल सेट करायची आहे। त्यामुळे माझे रेसिपीचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळणार आहे। चला तर आता सुरुवात करूया। दोन पेल्या आपण इथे तांदळाचं पीठ घेणार आहोत, अर्धा पेला ज्वारीचं पीठ, पाव पेला गव्हाचं पीठ, पाव पेला चणा डाळचं पीठ म्हणजे बेसन आणि पाव पेला उडीद डाळ मी इथे भिजत घातलेली आहे आणि अर्धा चमचा मेथी आणि उडीद डाळ आपल्याला आता मिक्सरला लावून घ्यायची आहे। 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 10-12 मिरी। आता आपण हे सर्व मिक्सरला लावून घेऊया। धने जिरे मिक्सरला लावून घेतलेले आपण यात मिक्स करायची आहे। आता ह्या मिक्सरमध्ये मी उडीद डाळ आणि मेथी वाटून घेणार आहे, त्याची पेस्ट बनवायची आपल्याला। चवीनुसार मीठ घालूया, पाव चमचा हळद आणि आता आपल्याला उडीद डाळ आणि मेथीची पेस्ट घालायची आहे। उडीद डाळची पेस्ट, उडीद डाळ, मेथी, हे मिक्स करून झाल्यानंतर मी 1 पेला गरम पाणी ओतून पीठ भिजवून झाकून ठेवणार आहे आणि ते थोडं थंड झाल्यानंतर आपण छानपैकी मळून घ्यायचं आहे। अर्धा तास झालेला आहे। आता हे पीठ आपण मळून घेऊया। त्याआधी मी इथे 2 चमचे भात घेतलेला आहे, राईस तयार, तो मिक्सरला लावून घेते। भाताच्या पेस्टमुळे वडे छान मऊ होणार आहेत। असं मी पीठ मळून घेतलेलं आहे। आता आपण त्यात 2 चमचे तेल घालूया। आता परत हे पीठ झाकून ठेवणार आहे। त्यानंतर आपण ते वडे बनवून घेऊया। आपण परत हे पीठ मळून घेऊया थोडंसं। इथे मी तेल घेतलेलं आहे, तेलाचा हात घेऊन आता आपण गोळे बनवून घेऊया।
ते गोळे बनवून घ्यायचे आहे. लिंबाच्या आकाराचे गोळे करायचे आहेत. इथे मी पोळीपाटावर एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. ते आपण तेल लावून घेऊया. हा असा गोळा घेऊन पंजाने वडे थापायचे आहेत. वडे जास्त पातळ पण नकोत आणि जाड पण नाही थापायचे आहेत. लगेच तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे आणि तेल तापलेलं पण आहे. आता आपण त्यात वडे सोडूया. साईडने आपण थोडं थोडं कडेने दाबून घ्यायचं थोडं. कडेने असं प्रेस करून घ्यायचे आहे. कडेने मधून प्रेस करायचं नाही आहे, साईडने प्रेस करायचं आहे. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ लावायचं आहे त्याला. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 2 चमचे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर पेस्ट. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता आपण यात 2 चमचे दही टाकूया. परत एकदा छानपैकी मिक्स करून घेऊया. अर्धा 1 तास बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. अर्धा नारळ खोबरं घेतलेलं आहे आणि पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मी इथे. आलं घेतलेलं आहे, 1 इंच आल्याचे तुकडे आणि 10-12 लसूण पाकळ्या आहेत. थोडीशी कोथिंबीर आहे. आपल्याला हे सर्व कमी तेलावर भाजून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपण आलं आणि लसूण भाजून घेऊया. लसूण आलं भाजून झालेलं आहे.
घेतलेला आहे वाटण्यासाठी. कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता मी तो काढून घेते. चार ते पाच मिरी टाकायची आहे. 4 ते 5 लवंग टाकायचे आहेत. दालचिनीचे 2 तुकडे मी टाकते बारीक करून. खडा मसाला भाजून झालेला आहे. मस्तपैकी वास सुटलेला आहे. आता मी तो काढून घेते. मी कोथिंबीर थोडीशी तव्यावर फिरवून घेते जरा. भाजून थोड्या प्रमाणात भाजून घ्यायची अशी. त्यानंतर ओलं खोबरं, मालवणी स्टाईल चिकन म्हटलं की सगळं कांदा खोबरं सर्व जिन्नस पदार्थ हे भाजूनच घ्यायचे आहेत कमी तेलावर. त्याबरोबरच सुकं खोबरं पाहिजेच. सुकं खोबरं आणि ओलं खोबरं त्याचं प्रमाण तुम्ही कसं पण ठेवू शकता. सारख्या प्रमाणात दोन्ही घेऊ शकता, अर्ध्या प्रमाणात घेऊ शकता. खोबरं भाजून झालेलं आहे, लगेच भाजून होतं ते. सर्वात शेवटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद केला तरी चालेल, ते लगेच भाजलं जातं. खोबरं भाजून झालेलं आहे. मस्तपैकी खमंग वास सुटलेला आहे. मी आता गॅस बंद करते. थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. वाटण मिक्सरला लावेपर्यंत आपण आता चिकन फोडणीला देऊया. 2 तमालपत्र, 2 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. तमालपत्र, आता कांदा टाकूया आपण त्यात. 1 मोठा कांदा कापून घेतलेला आहे. चमचाभर तूप, टोमॅटो, टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊया आपण. टोमॅटो भाजून झालेला आहे. आता मी मालवणी गरम मसाला टाकणार आहे. चार चमचे मालवणी मसाला मी टाकलेला आहे. आता आपण यात चिकन सोडायचं आहे. थोडंसं पाणी ओतून हे पाणी प्लेट स्वच्छ करून घ्यायची आहे. आता मी हे थोडंसं पाणी ओतते. हे आलं लसूण पेस्ट आपण वाटून घेतलेली मिक्सरमध्ये, ते पाणी आहे.
आता आपण हे 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर मी ठेवलेला आहे गॅस. 2 चमचे गरम मसाला यात मी टाकलेला आहे आणि आता थोडं पाणी घालून वाटून घेऊया. वाटण तयार झालेलं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. चिकन छानपैकी शिजलेलं आहे. आता आपण यात वाटण घालूया. मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी ओतायचं आहे. आता मी यात अर्धा ग्लास पाणी ओतते. मालवण साईडला खोबऱ्याचा वापर जास्त प्रमाणात केला जातो जेवणामध्ये, कारण तिथे समुद्र असल्या कारणाने नारळाची झाडांची लागवड मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे जेवणामध्ये खोबऱ्याचा वापर जास्त केला जातो. आणि सार, कालवण, रस्सा सगळं असं जाडच असतं, पातळ नसतं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. चांगली उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. असं घट्टच असतं मालवणी चिकन, जास्त पाणी ओतायचं नाही. मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. इथे मी 700 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला मीठ लावायचं आहे. अर्धा चमचा हळद, 2 मोठे चमचे आलं लसूण पेस्ट, आलं लसूण, मिरची आणि कोथिंबीर पेस्ट ही. आता 2 ते 3 चमचे दही टाकायचं आहे. 2.5 चमचे टाकलेला आहे मी. 1 छोटा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपण हे साईडला ठेवायचं आहे अर्धा ते 1 तास. इथे मी 4 पेले तांदूळ घेतलेले आहेत, मोठे 4 पेले, म्हणजे जवळजवळ 1 किलोचे आहेत ते. आणि त्यासाठी मी इथे 5 पेले पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण इथे राईस बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 1 चमचा तेल घेतलेलं आहे आणि 1 चमचा तूप घेतलेलं आहे. दोन ते 3 तमालपत्र टाकायचं आहे. 1 मसाला वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, 4 मिरी आणि 4 लवंग आणि हे थोडं दगडफूल टाकायचं आहे आणि जायपत्री. खडा मसाला भाजून झालेला आहे, वास पण सुटलेला आहे, म्हणजे तो भाजून झालेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये तांदूळ सोडूया.
तांदूळ धुवून अर्धा तास मी साईडला ठेवलेले. हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचे. पाणी गरम झालेलं आहे. आता आपण हे पाणी ह्या राईस मध्ये ओतायचं आहे. मीडियम फ्लेमवर आता आपण हा भात शिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. राईस शिजेपर्यंत आपण इथे आता कांदा आणि बटाटा फ्राय करून घेऊया. मी ते एक मोठा बटाटा असं लांब कापून घेतलेला आहे. फिंगर चिप्स सारखं असं कापून घेतलेला आहे. तो आता आपण चांगलं तळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण जरा राईस कडे लक्ष देऊया. राईस पण थोडा तयार होत आहे. त्यातलं पाणी कमी झालेलं आहे. आता आपण एकदम स्लो फ्लेमवर मी आता ठेवलेला आहे राईस. बटाटा छान पैकी असा कुरकुरीत झालेला. आता मी तो काढून घेते. इथे मी 2 ते 3 कांदे कापून घेतलेले, एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. आता आपण तो फ्राय करून घेऊया कांदा. थोडा मीडियम गॅस. भात आपल्याला थोडा वेळ मुरत ठेवायचा आहे. थोडं पाणी आहे, खालून लागू नये म्हणून मी त्या खाली आता तवा ठेवायचा आहे किंवा एखादा पत्रा वगैरे तवा ठेवला तरी चालेल. आणि प्लेट ठेवायची आहे. एकदम मंद फ्लेमवर ठेवलेला आहे मी. कांदा पण छान कुरकुरीत असा आपण भाजून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत. आपण कांदा काढून घेऊया. आता आपण बिर्याणी मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी ही मसाला वेलची एक मोठी आणि एक छोटी टाकलेली आहे. 2-3 दालचिनी, 4 लवंग, 4 मिरी, जायपत्री, 1 चमचा धने, 1 छोटा चमचा शाही जिरे. खमंग असं भाजून घ्यायचं आहे. मसाला भाजून झालेला आहे. आता मी हा थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घेणार आहे. आता मी त्याच पॅन मध्ये हा कांदा भाजून घेते. 2 कांदे कट करून घेतलेले आहेत मी बारीक, 2 मोठे कांदे. एक मोठा टोमॅटो मी कापून घेतलेला आहे. तो थोडा गरम करून थंड झाल्यानंतर त्याची पेस्ट बनवायची आहे.
असा मसाला वाटून तयार झालेला आहे, बिर्याणी मसाला. आता मी टोमॅटो काढून घेते. आता आपण थंड झाल्यानंतर ह्याची पेस्ट करून घेऊया. कांद्याची पण आपल्याला पेस्ट करायची आहे, मी बोललेली. मी आता हा राईस एका प्लेटमध्ये असं पसरवून घेते, परातीमध्ये. 5 ते 10 मिनिटं असं ठेवायचं आहे. मस्त छान असा फुललेला आहे राईस. आता आपण बिर्याणीसाठी लागणारं चिकन शिजवून घेऊया. एक मोठा चमचा मी इथे तूप घेतलेला आहे. एक चमचा तेल पण मी ॲड केलेलं आहे यात. आता मी त्यात ही कांद्याची पेस्ट थोडीशी परतून घेणार आहे. कांदा आपण पहिलाच भाजलेला होता, थोड्या तेलावर भाजून घेतलेला होता. आता आपण जस्ट थोडंसं फिरवायचं आहे. टोमॅटो पेस्ट, 2 ते 3 चमचे गरम मसाला टाकायचा आहे. आता मी हा बिर्याणी मसाला टाकणार आहे यात. 2 चमचे आहे, थोडासा राखून ठेवते. आता मी यात चिकन सोडते. थोडं पाणी ओतते मी. आता आपण 10 मिनिटं हे शिजवून घेऊया मीडियम फ्लेमवर. 10 मिनिटं झालेली आहेत. चिकन तयार झालेलं आहे. आता आपण चिकन आणि राईसचे थर लावून घेऊया. 1 चमचा तेल घेऊन मी ते स्प्रेड केलेलं आहे.
पाव किलो कलेजी घेतलेली आहे. त्याला आता आपण सर्वात प्रथम मीठ लावून घेऊया. 1 चमचा मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, दोन चमचे आलं लसूण पेस्ट. कलेजी थोडी हिवस असते त्यामुळे मी आलं लसूण पेस्ट जास्त टाकलेली आहे. आलं लसूण, मिरची आणि कोथिंबीर पेस्ट आहे ही. 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 2 चमचे गरम मसाला टाकलेला आहे मी. आता हे आपण सर्व छान मिक्स करून घेऊया. पॅन तापत ठेवलेली आहे. आपण यात तेल टाकते. 4 छोटे चमचे तेल ओतलेलं आहे. तेल छानपैकी तापलेलं आहे. आता आपण ही कलेजी यात सोडूया. आता आपण हे परतून घेऊया. दुसऱ्या साईडने छानपैकी फ्राय करून घेऊया. तीन 4 मिनिटांनी हे तयार होईल. मग आपण गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर मी सर्व करणार. ते 2 लेग पीस घेतलेले आहे. त्याला मीठ लावायचं आहे. लागलेलं आहे. 1 चमचा दही, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद. आलं लसूण पेस्टमध्ये मी कोथिंबीर पण टाकलेली आहे. अर्धी मिरची, हिरवी मिरची वाटून घातलेली आहे. हे आपण अर्धा तास मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवायचं आहे. आणि ह्या लेग पीसला आपण असे थोडे चिरा द्यायचे आहेत सुरीने, म्हणजे मसाला थोडा आत जाईल. एक चमचा मालवणी गरम मसाला टाकायचा. इकडे मी तेल तापत ठेवलंय.
आहेत. आता मी गॅस बंद करून ते काढून घेते. त्यासाठी मी इथे 9-10 कोकम घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 1 ग्लास गरम पाणी करून त्यात भिजत ठेवलेले आहेत. नंतर आपण हा रस गाळून घ्यायचा आहे. आपण आता हे साईडला ठेवूया. आता आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक कट करून घेतलेला आहे, 1 हिरवी मिरची आणि अगदी जस्ट थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हा अर्धा नारळ घेतलेला आहे, कोवळाच घ्यायचा आहे. नारळ थोडा कच्चा सुका नको, ओला घेतल्याने त्याचा रस चांगला येतो. आणि हा नारळ आपल्याला आता किसून घ्यायचा आहे विळीवर. थोडीशी साखर घेतली, अर्धा चमचा. ह्या नारळाचे तुकडे करून घेतले आणि वाटून घेतले तरी चालतील. आता आपण हे शेवटचं खोबरं घ्यायचं नाहीये, वरचं फक्तच घ्यायचंय. शेवटचं घेतलं तर हे काळं काळं पडतं आणि कोकम कढीचा कलर किंवा सोलकढीचा कलर बदलू शकतो. आता आपण हे सर्व वाटून घेऊया. मिरची, लसूण, आलं, साखर, कोथिंबीर अगदी मी थोडीशीच घेतली आहे. कोथिंबीर घेतली तर त्याचा कलर थोडा बदलणार आहे, मग ती दुसऱ्या टाईपची कोकम कढी किंवा सोलकढी मी नंतर दाखवणार आहे. पाणी ओतायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. ही कोथिंबीर आपण थोडीशी कापून नंतर गार्निशसाठी ठेवायची आहे बाजूला. आता आपण हे गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि एक स्वच्छ कपडा घेतला आहे. या कपड्यामधून आपल्याला हे वाटण गाळून घ्यायचं आहे, रस काढायचं आहे. मोठी गाळणी असेल तर त्या गाळणीतून पण आपण गाळू शकतो, पण मी ही पारंपरिक पद्धतीनेच दाखवत आहे. रस काढून घ्यायचा आहे. आता आपण यात परत थोडं पाणी घालून पुन्हा रस काढून घ्यायचा आहे. असं 2 ते 3 वेळा करायचं आहे. मिक्सरचं भांड मी धुवून घेतलेलं आहे. कोकम यात छानपैकी भिजलेली आहे, नरम झालेली आहे.
पण थोडी प्रेस करून घेऊया. आता मी हे कोकमचं पाणी गाळणीमधून गाळून घेणार आहे. कोकम नवीन असतील तर एकदम पिंक कलर येतो, थोडा जुनी असतील तर जास्त नाही कलर येत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोलकढी तयार झालेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर वरून टाकूया. मालवणी चिकन थाली तयार आहे. कशी वाटली माझी ही भरलेली थाली? नक्की करून पाहायचे आणि छानपैकी असं स्वाद घ्यायचा आहे, त्याचा आस्वाद घ्यायचा आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ही माझी रेसिपी जर तुम्हाला खरोखरच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. धन्यवाद.